नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात कालचे कोरोना अपडेट. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 978 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 67, अंकोला 62, कुमटा 31, होन्नावर 213, भटकळ 56, शिरशी 160, सिद्धापूर 126, येल्लापूर 52, मुणगोड 52, हळयाळ 62 आणि जोयडा 97 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 745 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 92, अंकोला 73, कुमटा 61, होन्नावर 113, भटकळ 5, शिरशी 2, सिद्धापूर 272, येल्लापूर 1, मुणगोड 8, हळयाळ 7 आणि जोयडा 111 कोरोना पॉझिटिव्ह केसेस बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 39,580 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 32,831 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 6,240 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 448 कोरोना रुग्ण हॉस्पिटलांत आणि 5,792 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. काल 18 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. कारवार 5, अंकोला 1, होन्नावर 3, भटकळ 3, शिरशी 2, सिद्धापूर 1, येल्लापूर 1, हळयाळ 1 आणि जोयडा 1 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 509 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. इतल्यान कालचे कोरोना अपडेट हिंगा सोंपता. धन्यवाद.